हेलो स्टूडेंट्स, लास्ट लेक्चर मध्ये आपण टेस्टिंग मेथड्स वेगवेगळे स्टार्ट केलेले. ह्या लेक्चरला आपण टेस्टिंग मेथड मधला जो नेक्स्ट असेल म्हणजे स्क्वेअरनेस टेस्टिंग, तर त्याबद्दल आपण इन डिटेल मध्ये स्टडी करणार आहोत. स्क्वेअरनेस म्हणजे नेमकं काय, की ज्यावेळी दोन प्लेन एकमेकांना कनेक्ट होतील, तर कनेक्ट होत असताना त्या दोन प्लेन मध्ये असणारा जो काही अँगल असेल, तर तो अँगल आपल्याला रिक्वायरमेंट आहे 90 डिग्री. जर 90 डिग्री मध्ये व्हेरिएशन असेल, तर ते दोन प्लेन असतील किंवा दोन ऍक्सिस असतील, तर त्या दोघांच्या मध्ये स्क्वेअरनेस नाही असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. जसं आपण कन्सिडर केले की 3M म्हणजे मॅन, मशीन आणि मटेरियल, ह्यातील मॅन आणि मटेरियल हे जर दोन कन्सेप्ट ओके असतील आणि जर मशीन मध्ये प्रॉब्लेम असेल, तर जनरेट होणारा कंपोनंट हा एरर असू शकतो. सो ह्या ठिकाणी जर आपल्याला एरर रिमूव्ह करायचं असेल, तर मशीनच्या सगळ्या टेस्टिंग कराव्या लागतात आणि त्यातील एक इम्पॉर्टंट आहे आणि ते म्हणजे आहे स्क्वेअरनेस टेस्टिंग. आपल्याला स्टडी करायचं आहे स्क्वेअरनेस टेस्टिंग मध्ये. टोटल 3 मेथड आहे. फर्स्ट आहे बिटवीन ऍक्सिस अँड प्लेन, सेकंड आहे बिटवीन टू प्लेन्स, आणि थर्ड आहे बिटवीन टू ऍक्सिस. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की रिक्वायरमेंट जितकं असेल तर तितकंच फक्त आपण टेस्टिंग करणार आहोत. म्हणजे ज्या ठिकाणी वर्कपीस आणि त्या सपोज आपला कटिंग टूल असेल यांचा कॉन्टॅक्ट असेल, तर मोस्टली त्या ठिकाणी आपण स्क्वेअरनेस टेस्टिंग करत असतो. त्यातील जो फर्स्ट असेल तर तो आहे बिटवीन ऍक्सिस अँड प्लेन असं दिलेलं आहे. मोस्टली आपण कन्सिडर करू की एखादा कटिंग किंवा ड्रिलिंगचा टूल आहे असं आपण कन्सिडर करू, आणि त्याच्याबरोबर खाली आपण एखादा वर्कपीस रेस्ट करणार आहोत. आणि ज्यावेळी आपण ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करणार आहोत, तर ड्रिलिंग केल्यानंतर जो काही ड्रिलिंगचा ऍक्सिस असेल, तर तोच ऍक्सिस त्या वर्कपीस मध्ये डायरेक्टली जनरेट होतो. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की ड्रिलिंग बीट अशा प्रकारे होल्ड करायचं आहे की त्यामध्ये आणि जो आपला प्लेन असेल, तर या दोघांच्या मध्ये 90 डिग्री अँगल असला पाहिजे. फर्स्ट ऑपॉन ज्यावेळी आपण ऍक्सिस आणि प्लेन मधला स्क्वेअरनेस चेक करत असतो, तर त्यावेळी जो आपला कटिंगचा मॅन्ड्रिल असेल म्हणजे ड्रिल असेल, तर तो डायरेक्टली एखाद्या डायल इंडिकेटरच्या बेसने रेस्ट करावा लागतो. म्हणजे ह्या फिगर मध्ये आपण बघू शकतो की जो काही आपला डायल इंडिकेटर असेल आणि त्याचा स्टँड असेल, तर तो डायरेक्टली जो आपला कटिंग ड्रिल असेल तर त्यावरती होल्ड केलेला आहे, आणि त्यासोबतच जो आपला डायल इंडिकेटरचा पॉइंटर असेल, तर तो पॉइंटर एखाद्या सर्फेस वरती टच केलेला आहे. आपण या फिगर मध्ये बघू शकतोय क्लॉकवाईज ऍज वेल ऍज अँटी क्लॉकवाईज. ह्या दोन्ही मॅनर मध्ये जेव्हा आपण स्लो मोशन मध्ये रोटेट करायला स्टार्ट करतो, तर त्या मॅनर मध्ये जो आपला डायल गेज असेल, तर त्या डायल गेज मध्ये आपण फ्लक्च्युएशन चेक करू शकतो. ज्यावेळी दोघांच्या मध्ये 90 डिग्री अँगल असणार आहे, म्हणजे दोन्ही स्क्वेअरनेस असणार आहेत, तर त्यावेळी आपण बघू शकतो की जो काही आपला डायल गेज असेल, तर डायल गेज मध्ये एकदम मिनिमम फ्लक्च्युएशन असणार आहे. आणि जर विदिन रेंज मध्ये असेल, म्हणजे जेवढा आपण रेंज स्पेसिफाय करू तितक्या स्पेसिफाय रेंज मध्ये डायल गेजचं व्हेरिएशन असणार आहे, तर त्यावेळी आपण डायरेक्टली सांगू शकतो की हा जो ऍक्सिस असेल, कटिंगचा ऍक्सिस असेल, त्यासोबत जो प्लेन असेल, तर दोघांच्या मध्ये स्क्वेअर आहे असं आपण सांगू शकतो. पण जर जे काही फ्लक्च्युएशन असेल, तर ते आउट ऑफ रेंज असेल, म्हणजे मिनिमम आणि मॅक्सिमम ह्या रेंजच्या बाहेर असेल, तर आपण डायरेक्टली सांगू शकतो की जो आपला कटिंग टूल असेल आणि सोबतच जो प्लेन असेल, तर त्यामध्ये स्क्वेअरनेस नाही आहे. म्हणजे जे काही 90 डिग्री आपण अँगल जनरेट करणार आहोत, एकतर ते 90 पेक्षा कमी असणार आहे किंवा 90 पेक्षा मॅक्सिमम असणार आहे. आणि इनडायरेक्टली जो आपला प्रोड्यूस होणारा कंपोनंट असेल किंवा त्यामध्ये जो प्रोड्यूस होणारा ड्रिल असेल, तर त्यामध्ये आपण स्क्वेअरनेस नाही असं आपण सांगू शकतो. आपल्याला काय करायचं आहे की जो आपला कटिंग टूल असेल आणि सोबतच जो प्लेन असेल, तर त्यामध्ये 90 डिग्री अँगल मेंटेन करायचा आहे. सेकंड जे ऑपरेशन आहे टेस्टिंग आहे, तर ते आहे बिटवीन टू प्लेन्स. ह्या फिगर मध्ये आपण पाहिले की कटिंग ऍक्सिस आणि त्यासोबतच एखादा प्लेन असेल, तर सेकंड जो फिगर आहे, तर ह्यामध्ये आपण बघू शकतो की एखादा प्लेन आहे आणि सोबतच दुसरा प्लेन आहे, आणि दोघांच्या मधला आपल्याला स्क्वेअरनेस त्या ठिकाणी चेक करायचा आहे. ऍज इट इज सेम आहे, म्हणजे आपण डायरेक्टली सांगू शकतो की बिटवीन टू ऍक्सिस, म्हणजे ज्यावेळी दोन ऍक्सिस एकमेकांना 90 डिग्री मध्ये असतील, तर त्यांच्यातला जो काही अँगल आहे, तर तो विदिन रेंज मध्ये आहे का नाही, तर तो चेक करण्यासाठी ही मेथड युज केली जाते. फर्स्ट ऑफ ऑल ज्यावेळी दोन प्लेन असतील, तर दोन प्लेन मधल्या एका प्लेन वरती आपल्याला जो आपल्या डायल इंडिकेटरचा बेस असेल, तर तो रेस्ट करावा लागतो. त्यावरती आपला डायल इंडिकेटरचा स्टँड असणार आहे आणि सोबत डायल इंडिकेटर त्यावरती माउंट केलेला असणार आहे. डायल इंडिकेटरचा पॉइंटर जो असेल, तर तो डायरेक्टली आपल्याला एखादा एल फ्रेम युज करून ते एल फ्रेमच्या एखाद्या एंडला आपल्याला टच करावा लागणार आहे. ह्या फिगर मध्ये जर आपण चेक केलं, तर आपल्याला कोणताही सपोर्टिंग पॅरामीटर लागत नाही आहे. पण ज्यावेळी आपल्याला दोन प्लेन आणि दोन ऍक्सिस यांच्यातलं स्क्वेअरनेस चेक करायचं असतं, तर त्यावेळी आपल्याला एक एल फ्रेम युज करावा लागतो. एल फ्रेम मध्ये रिक्वायरमेंट आहे, तर त्यातला जो काही अँगल असेल, तर तो 90 डिग्री अँगल असणार आहे. ज्यावेळी आपण एल फ्रेम रेस्ट करणार आहोत आणि सोबतच प्लेनच्या एखाद्या टॉप एंडला, म्हणजे बेसचा एखादा एंड आपण टच करणार
शकणार आहोत आणि ज्या वेळी आपण डाउनलोड साइडला मूव्ह करणार आहोत तर त्यावेळी आपण चेक करू शकतो की जो काही डायल इंडिकेटर असेल तर त्या डायल इंडिकेटर मध्ये मायनर मध्ये फ्लक्च्युएशन असणार आहे. ज्यावेळी जे काही फ्लक्च्युएशन असेल जर ते विदिन रेंजच्या बाहेर असेल तर आपण डायरेक्टली सांगू शकतो की जो आपला प्लेन असेल तो प्लेन आणि सोबतच जो आपला एल फ्रेमचा एक दुसरा साइड असेल तर दोघांच्या मधला जो काही अँगल आहे तर तो 90 डिग्री अँगल नाही आहे असं आपण सांगू शकतो. इनडायरेक्टली आपण ह्या फिगर मध्ये जो काही दोन प्लेन असतील म्हणजे प्लेन आणि सोबतच जे दोन ऍक्सिस असतील तर त्यांच्यातला जो काही अँगल आहे तर तो 90 डिग्री आहे का नाही ते चेक करण्यासाठी आपण ही मेथड यूज करत असतो. आपण ह्या फिगर मध्ये बघू शकतोय की ज्यावेळी दोन ऍक्सिस असतील म्हणजे कटिंग टूल होल्डिंग असतील किंवा त्यासोबतच एखादा वर्कपीस होल्डिंग असतील आणि दोघांच्या ऍक्सिस असतील त्या दोघांच्या ऍक्सिस मधला स्क्वेअरनेस चेक करण्यासाठी आपण ही मेथड या ठिकाणी यूज करत असतो. रिक्वायरमेंट काय आहे की ज्यावेळी आपण एखादा सॅम्पलिंग लेंथ स्पेसिफाय करतो म्हणजे जितक्या लेंथ पुरता आपल्याला स्क्वेअरनेस चेक करायचा आहे स्पेसिफाय केल्यानंतर एका एंडला आपण जो काही बेस असेल तर तो बेस आपण रेस्ट करतो आणि डायरेक्टली आपण 1:2 जेवढे आपण पॉइंट डिस्क्राइब करतो तर तितक्या पॉइंट पर्यंत आपल्याला जो काही बेस असेल तर तो मूव्ह करावा लागतो. तितक्या रेंज मध्ये जो काही डायल इंडिकेटरचा फ्लक्च्युएशन असेल तर तो फ्लक्च्युएशन आपण नोट डाऊन करून जर तो विदिन रेंज मध्ये असेल तर आपण सांगू शकतो की दोन प्लेन आणि त्यासोबत जे दोन ऍक्सिस आहेत तर ते एकमेकांना स्क्वेअर आहेत आणि अशा प्रकारे ह्या तीन मेथड्स थ्रू आपण डायरेक्टली एखादा स्क्वेअरनेस असेल किंवा एखादा स्क्वेअरनेस टेस्टिंग आपण कंपोनंट मध्ये